तर मंडळी भाडं सोडून झालेलं आहे आणि मी बसले मागे, तर आमची गाडी चालत आहे आता काका, आणि मला थोडा आराम भेटलेला आहे. काय नाही, मस्त भारी भारी काका, एक नंबर. होय होय होय, आणि ऐकायला जरा कमी, त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की गाडी कुठच्या गिअरमध्ये आहे. दिल्यासारखी वाटली, धड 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 धड. काय बोलला होता, नाही कसं बोलणार सांगा. गेअर उतला गेअर. तर म्हणजे गरमी तर वाढलेली आहे, आणि हे पण भाडा काकानेच ठरवून दिले. त्यांची गाडी आज कुठेतरी दुसरीकडे बाहेर गेली. तर आणि बाकी काकांचं हेवी ड्रायव्हिंग तुम्ही बघितलेलं आहे कसं होतं, कडकड कडकड चौथ्या गिअर मध्ये असली. आता माझे तू माका बोलाय होतो, तू का घाले हो ताच ताच. गाडी वळवताना बिळवताना मोबाईलची संगत करायची नाही. आजूबाजूकडे बघून या नवी गाडी आहे. हो, काका सांगतायत गाडी वळवताना वगैरे आजूबाजूला बघून व्यवस्थित मोबाईल मध्ये लक्ष ठेवायचं नाही. तर मी मोबाईल मध्ये लक्ष नसतो. तर स्टँड किती घेतलंय माहिती? तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. आणि पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग, आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मी कुडामध्ये आलेलो आहे, जस्ट आता तुम्ही बघितलेलं आहे. तर पहिला व्हिडिओ स्टार्ट केला, बाजाराचा दिवस आहे, बुधवार आहे, आणि अजून तरी बाकीचे कोण आलेले नाहीत. बघू शकता गाडी नाही आहे मागे, आणि येतील आता हळूहळू. मी लवकर यायचं होतं खरं तर, पण जरा उशीर झाला. जाऊन दे, काय नाही. पण कुडामध्ये आलो. तर बघूया आज कुठच्या नवीन गावात, कुठच्या भागात, कुठच्या एरियात आणि कुठे जातोय आणि काय काय करतोय, तर तुम्हाला दिसेलच. तर शेवटपर्यंत बघा, आणि कसे ब्लॉग्स वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा सपोर्ट खूप जबरदस्त चांगले चांगले कमेंट येतात, तर अशाच कमेंट करत राहा आणि सपोर्ट करा. एक लोअर मिडल क्लास फॅमिली आणि त्यांचा स्ट्रगल आणि दैनंदिन जीवनात काय चालतंय दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तरी तुम्ही एवढा सपोर्ट करता, त्यासाठी मनापासून सॅल्यूट तुम्हाला. तर बघत राहा शेवटपर्यंत. तर पहिलंच भाडं घेऊन आलो आहे कुडा हिंदू कॉलनीमध्ये. तर त्यांना सोडून झालेलं आहे. आजी होत्या, बाजाराचं सामान होतं, 2-3 पिशव्या होत्या, उतरून वगैरे दिल्या त्यांना. आणि आता मी निघालो. आता इकडे आलो हिंदू कॉलनीमध्ये. तर इकडे एक साई मंदिर आहे हिंदू कॉलनीमध्ये. बरेच जण येतात पाया पडायला, आणि ॲड्रेस माहीत नसतो त्यांना. तर इकडनं आपलं कॉलेजकडनं कोकणवाडीच्या समोरनं रोड गेला, तिकडनं आतमध्ये आल्यानंतर लेफ्ट मारायचं आहे. त्याच्यानंतर इथेच आहे साई मंदिर, तुम्हाला दाखवतो. आलो एवढं तर पाया पडून जाऊया आता, तुम्हाला पण बघायला मिळेल. तर तुम्ही बघू शकता कुठे, एकदम समोरच. जागा पण मस्त आहे बसायला. पर कॉलेजची मुलं वगैरे इकडे बसलेले असतात. हिंदू कॉलनी कुडाळ, रोड बघू शकताय. पाया पडून घेऊया. होऊ शकतं, सुंदर मूर्ती आहे, एकदम जबरदस्त. पूजा वगैरे झालेली आहे सगळं. ते आजोबा पूजा करतायत. तर पाया वगैरे पडून घेतो आणि जाऊया आपण स्टँडवर. तर पाया तर पडून झालेला आहे आणि जाऊया आपण स्टँडवरती. आता परत लांब नाही, तुम्हाला दिसेल आता कुठे आलोय मी. ते मला रोड पण कळेल. CNG भरलेला आहे फुल मस्त. मोबाईल अडकोय आपल्या स्टँडवरती. फोकस ओके.
गाडी परतून वगैरे झालेली आहे आणि भाड्याची आणि किती मस्त मस्त फिरतोय मी. इकडे तुम्ही बसता साई सिद्धी आटा इकडे रेडी होतो आणि इथे भेटतो. डाव्या साईडला बघितलं तिकडे. आणि हा रोड आहे. इकडे सगळे हॉस्पिटल्स वगैरे आहेत. निगुडकोड डॉक्टर आहे, त्याच्यानंतर आपले चाइल्ड स्पेशलिस्ट राव राणे, पुढे GT राणे, तर हिंदू कॉलनी आहे. आणि कुठे रोड बाहेर पडतो तुम्हाला लगेच कळेल. इकडनं असेल तर नक्कीच कळणार. आणि हिंदू कॉलनीनं कोण असाल आणि बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. हा रोड आहे. आणि म्हणजे काल पण सकाळी सकाळी कुठे गेलो, काल दर्शन झालं मस्त पैकी यांचं राहुल महाराज यांचं आणि आज साईबाबा. तर बरेच लोक येतात, विचारतात ॲड्रेस, साई मंदिर कुठे आहे, साई मंदिर कुठे आहे, साई मंदिर कुठे आहे. तर समोर दिसतंय तुम्हाला कोकोनट हॉटेल आहे. कधीतरी जाऊ या सुद्धा हॉटेलात. सध्या आपण जाऊ शकत नाही, नक्कीच जाऊ एक दिवस. आणि पेट्रोल पंपच्या ऑपोजिट साईडने रोडा जातो आणि इकडेच आपली सोसायटी आहे. गॅस सिलेंडर वगैरे इकडे भेटतात. म्हणजे करेक्ट मनवा हॉटेलकडनं जो रोड सावंतवाडीला जातो त्या साईडने येताना. तर तुम्हाला कळत असेल. आता मी थोडं थोडं सांगते कशाला, म्हणजे पटकन लक्षात येणार नाही रोड बघून. तेवढी आज गर्दी दिसत नाही बुधवार असून. गर्दी मला वाटतं दुपारी होईल. आणि आता कसं शेतीची कामं चालू आहेत ना लोकांची, भात कापणी वगैरे, तर त्याच्यामुळे तुम्हाला लोक जास्त दिसणार नाही आता बाजारात. आणि का मुलांची कॉलेजेस वगैरे अजून चालू झालेली नाही. बघू शकता तुम्ही सर्व भाजी मार्केट आहे. बाकीचे कोण आलेलेच नाही. आणि काकांचे तुळसकर काका आहेत त्या दिवशी व्हिडिओमध्ये जे होते. हो हे बघा थांबले इथेच. हे पण भाडा काकांच्या ओळखीवरतीच भेटलेला आहे मला. काय हो तुमच्या ओळखीर गावला ना भाडा? काय म्हणता? तुमच्या ओळखीर गावला भाडा ना? सांगा म्हणतोय तुमच्या ओळखीर गावला भाडा सांगतोय. आता माझे तू माका बोलाय होतो तर तू का घाले? हो ताच ताच. गाडी वळवताना बिळवताना मोबाईलची संगत करायची नाही. आजूबाजूला बघून या करा. नवी गाडी आहे. हो काका सांगतायत गाडी वळवताना वगैरे आजूबाजूला बघून व्यवस्थित मोबाईल मध्ये लक्ष ठेवायचं नाही. तर मी मोबाईल मध्ये लक्ष नसतो. तर स्टँड किती घेतलंय माहिती? स्टँड कशा घेतलंय म्हणजे हातात धरून पहिलं करी ना. मग आता काय विषय नसो अडकवलंय ना का समोर बघलंय तरी रेकॉर्ड जाता मस्त. तर मंडळी आताचं भाडं काकांच्या ओळखीचं होतं. तर काकांनी मला ठरवून दिलं, काकांची गाडी नाही तर असा सपोर्ट करतात भरपूर एकदम भारी. काय काका का सांगताला लोकांका बघणाऱ्यांका? काय सांगताला तर सांगा त्यांका. हा काय नाही सांगूचा? सांगायचं काही एक सांगायचं काही सगळ्यांनी खुशीत राहा. खुशीत राहा सगळ्यांनी. बरोबर सगळ्यांनी खुशीत राहा, हॅप्पी राहा नेहमी. तर असा सपोर्ट करतात. या सपोर्ट बद्दल बोलत होता आणि हा खूप महत्त्वाचा आहे. तर खूप चांगलं वाटतंय असा सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. तुम्ही तर करताय त्याबद्दल काही विषयच नाही. तर स्वप्नील दादाला जे भाडं होतं ते मला बोलले स्वप्नील दादा की कुठेतरी त्यांना भाडं आलं म्हणून गेले. तर मला सांगितले त्यांनी की तू कोणाला जाऊ तुला सांगतो मग तू जा म्हणून. पाटील डॉक्टर आहे तिकडे जायचं आहे आणि त्यांना तिकडनं कुठेतरी घेऊन जायचं आहे. तर बघूया फोन येतोय काय नाही तर काय आपण आपली लोकल भाडी इकडे तिकडे आणि कॉल आला तर जायचा. बाकी तुम्हाला दिसेल. साई मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. काही बाजारात आलोय आणि गाडी अडकलेली. जाऊया आता. अजून एक गाडी आली मोठी वाली. आज बुधवार आहे तर काय विचारू नका. आणि भाड्याला हे पण हे धडपडतात बघा कशी आहे गाडी घाल तरी कशी आणि काय त्याने बाजाराच्या दिवशी घालू कशी देतात गाडी? बुधवारची गाडी काय सांगताला. आमचं गॅस सर्व गेले. नशीब सुटली. म्हणजे आता आपण आहोत करेक्ट शिवाजीनगर मध्ये बाजारमध्ये. जिजामाता चौकात आतमध्ये आल्यानंतर पुढे आहे शिवाजीनगर. समोर मूर्ती उभी आहे. बस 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 झाला. परतू गाडी करतो गेला. हो
गाडी परतून घेऊया. जरा बुधवारचा दिवस आहे म्हणजे तर आणि मोठ्या मोठ्या गाड्या बाजारामध्ये घुसवतात 4 व्हीलर्स वगैरे एकदम गर्दीच्या ठिकाणी. कशी निघणार गाडी? बरं आणलंय मग 16-17 किलो हो आणलंय ना. आता काय घ्यायचं? आता मग जरा आवळे बघतो. कोण आणि पोट सांभाळूची लागतं या बाजारात. हो बसला हे घ्या केळा घेऊ आता. हा? केळा घेऊ आता. बस झाला ना. होय का ते काय यात सोडून देवा. नाही मी नाही धर रे धर केळा रे काय खाऊचं दे ना. हो सर्दी जातं केळा खाणे. गावठी केळी हो आमच्याकडे भरपूर केळी. आमची केळी भरपूर आहेत घराकडे. हो मला खाणे नाही. अरे घराकडची वेगळी मी प्रेमान दिलेला खा. घेते हे आमच्या घरच्यासारखे झाले. तुम्ही घरच्यासारखे असतात ना. त्यांना काय घेऊ काही नाही घराकडे वळवळत कारण मी गेल्याशिवाय जेवण करूच नाही ना. ती काय हात गोट लावचा नाही. हा तर काय ते जाताना तुमका येताना खाली गेलो तू येताना चलत काय सांगतो? हो येताना वाजा नाही काही नाही. हो मग ते रेल्वे स्टेशनकडे येईल आणि ते पाऊस करून ते मिळाले त्यांनी आणून बाजारात सोडले. तुमचं आडनाव काय हो? माडगावकर. माणगावकर. म्हणजे तुमचं घर साई मंदिरकडे करे? होय होय साई मंदिर. म्हणजे तन्मय पावसकर आणि ते पुढे हा. पुढे आमची घरा. हा ते ओळखीचे होय का? माडदकर ते. हा हा आमची वाडीच माडगावकर. वाढत त्याला कोणाकडे आहार नाव आहे काय मग जरा आवळे दिसतात काय बघ रे. लक्ष टाका काही दिसतात का? होय जरा बघ. गावले जायचं झाला का उद्या तुळशीची लग्न ही वय भय बघ हे वय बघ जरा साईडला साईडला. असं असं धंदा पण नेल्यांचा काही घेतलंय नाही. पर्स घेऊन जा पिशवी लागतंय ती. होय आमचे गाडी इली. तर म्हणजे गरमी तर वाढलेली आहे आणि हे पण भाडा काकानेच ठरवून दिले. त्यांची गाडी आज कुठेतरी दुसरीकडे बाहेर गेली तर इकडे आवळे तर मंडळी कॉल आला होता बजाज फायनान्स कडून. ते हे सांगतायत लोनचं. मी हप्त्यावरती फोन घेतले होते 2 आणि ते दोन्ही एकदम क्लिअर व्यवस्थित आणि 1-2-3 वस्तू झाल्या माझ्या कार्डवरती. तर लोनसाठी विचारतोय. मागच्या वेळ पण आला होता आणि आता पण केलं. मी बोललो बाजारामध्ये आहे गर्दीत त्याच्यामुळे. आवळे काका पण विचारतात तुमच्याकडे आवळे आहेत का तुळशी लागण्यासाठी. तर चिंच आणि आवळे लागणार आहेत. आणि आज पण गाडी हलत नव्हती. काकांची ओळख खूप आहे. त्यांचा फोन सारखं वाजतच असतो एकदम आणि खूप दिवस झाले त्यांना रिक्षा धंद्यामध्ये त्याच्यामुळे. आता जायचं आहे साई मंदिरकडे. जर एकदम पुढे गेलो तर पाया पडून तुम्हाला दाखवून येईल. ठीक आहे आता जातो एवढं तर पाया पडायला काय. कॉल आल्यानंतर आवाज होतोय कट. आवाज येत नाही अजिबात. त्याच्यामुळे मग काय व्हिडिओ पण कटच करावा लागतो. तर सांभाळून घ्या ऍडजस्ट करून घ्या जरा. बघूया आता किती वेळ लागतोय. होय होय होय. तर मंडळी भाडं सोडून झालेलं आहे आणि मी बसले मागे. तर आमची गाडी चालत आहे आता काका आणि मला थोडा आराम भेटलेला आहे. काय नाही मस्त भारी भारी काका एक नंबर. ब्रेक मध्ये लागतं. होय होय होय. त्यांना ऐकायला जरा कमी त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की गाडी कुठच्या गिअरमध्ये आहे.
दिल्यासारखी वाटली. धड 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 धड. काय बोलला होता नाही कसं बोलणार सांगा. गेर उतला गेर. हा बस बस. कडकडा होती तिका पिकअप जास्त असा कडकडता. चौथ्या गेरात ना जीवाच गेली घोरपड काका. तिका ना तिसऱ्या गेरात चौथ्या गेर सारखं पिकअप होय ते खडखडता ती. हेवी ड्रायव्हर हा. आमची कशी टॉप मध्ये जातात. हा बरोबर. तर जाऊया मंडळी. काय मला धड दिसत नाही. स्पीड मध्ये बेकार ड्रायव्हिंग. हेवी ड्रायव्हर. तर मंडळी साई मंदिर मध्ये परत कधीतरी येऊया. ओके. तर म्हणजे हे आमचं रेल्वे स्टेशन. आता गाडी घेतोय मी. हेवी ड्रायव्हर चेंज झालेत. या सोडा. डेंजर आला ड्रायव्हिंग. वर्स्ट ड्रायव्हिंग असं बघितलं नाही मी आजपर्यंत. पण मग घेतलं आता फर्स्ट टाइम. तर आता वाईड अँगल नाही नॉर्मल वरती आहे. नॉर्मल पण अल्ट्रा स्टेबलवर आहे. तुम्हाला जास्त हल्लेलं दिसणार नाही. आता प्रॉब्लेम एकच होतो की अल्ट्रा स्टेबलवर झूम होतो जरा जास्त. म्हणजे नॉर्मल म्हणजे 2x झूम होतो ॲटोमॅटिक. तुम्हाला जास्त हलताना दिसणार नाही. वाईड अँगल कसा झूम झाल्यामुळे जास्त एरिया कव्हर करत नाही. आता वाईड अँगल कसा कव्हर करतो एरिया जास्त. तर आलोय आपण आता. आणि पोलीस स्टेशन नाही सोडले नाही त्यांना. थडे नाही जाणत. थडे नाही जाणत. मंडळी हा रोड आहे आपला परवेकर हॉस्पिटल इकडे आहे हाडांचं. जर तुम्हाला माहिती नसेल तर मालवण रोड जातो तिकडेच आहे. पुण्यामध्ये नसाल आणि माहिती नसेल किंवा मुंबईवरून आलेले असाल पण तर त्यांच्यासाठी इकडे आपला उजव्या साईडला सरकारी हॉस्पिटल आणि बाकी सगळे इकडे बाजारपेठेत. तुम्हाला समोर जोशी डॉक्टर आहेत. वरच्या साईडला कॉल आला होता. म्हणजे गर्दीत गाडी चालवल्या चांगली. धपकन घुसू शकता तुम्ही पटकन. बुधवारच्या दिवशी एवढा काय नाही कसं, कारण गाड्या तसे स्लोच करतात लोक आणि समजून घेतात एकामेकांना. ती एक गोष्ट चांगली आहे. फक्त गाडी स्लो आहे का नाही ती बघायची. नाही स्पीडमध्ये कोणतरी असेल तर त्याला कंट्रोल झाली पाहिजे. नाही तर तुम्हाला येऊन ठोकेल. आलो आपण आपल्या स्टँडवर आता. थार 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 माझी फेवरेट गाडी. बघितल्यावर असा धडधड होतं ना मी विचारू नका. एवढा बेकार दिसली ना जरा तरी हार्ट रेट एकदम असा वाढतो. आता आपण जाणार 3rd नंबरला. 2 गाड्या ऑलरेडी लागलेल्या आहेत. जाऊया. पुढे लाव. कोणतरी ठोकी बिकीत येऊन कोणी ठोकी बिकीत येऊन भरोसा ना. साईडला लावूया. रोडवर नको गाडी. बंद कर. स्टँड वरती आलोय. म्हणजे स्टँड म्हणजे जरा पुढे आलो. तिकडे गाड्या लागलेल्या आहेत आणि पाठीमागे पण गाड्या परत लागलेल्या आहेत. तर त्या 5 झाले की मग नेऊन लावेन.
आणि बाकी काकांचं हेवी ड्रायव्हिंग तुम्ही बघितलेलं आहे कसं होतं, कडकड कडकड 4थ्या गिअरमध्ये असली म्हणजे त्यांना जरा ऐकायला कमी येतं ना, त्याच्यामुळे त्यांना कळत नव्हता गिअरमध्ये गाडी कडकडते काय नाही, कारण हिला पिकअप जरा जास्त आहे. 3rd गिअरमध्ये ती चांगली पळते बऱ्यापैकी, तर 4th मध्ये टाकली होती. काय आनंद नेमळेकर, तर त्याच्यामुळे बाकी काय नाही. पण जे माणसं भेटले होते ते पण बोलत होती काका एवढे चांगले माणूस आहेत ना, म्हणजे भाड्याबद्दल बोलत होते. आणि मी पण आता यांनीच ठरवून दिलं, भाड्याचं तिकडे गेलो होतो तर मस्त वाटलं. फक्त साई मंदिर आता दाखवलं नाही, नेक्स्ट टाइम दाखवेन. इकडे आलो पटापट, हे ड्रायव्हिंग बघितलं तुम्ही. तर आता बघूया, आता दुपार झालेली आहे बऱ्यापैकी आणि मग नाश्ता वगैरे काहीतरी करेन आणि बाकी मग ब्लॉग किती मोठा होते तसं बघूया, मग तसं बऱ्यापैकी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तसा सपोर्ट करत राहा हेच सांगते आणि व्हिडिओ शेअर करा. फोन लावलाय कुणाला तरी. तर मंडळी खूप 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 वेळानंतर गाडी परत बाहेर काढली. मंडळी आज पण असं बुधवार असं वाटत नाही, 1-2 तासांनी गाड्या बाहेर पडत आहेत आणि आज तर विचारूच नाही का काय चाललंय ते. आणि 3-4 नंबर असले का तुम्ही विचार करू शकत नाही की 2-2 तासांनी गाडी बाहेर पडल्यानंतर काय होणार. स्टँड आता जरा लूज झाले वाटतं, जास्तच खूपच जरा हे होतं एकदम. आणि आलो रेल्वे स्टेशनच्या इकडेच भाडे घेऊन आलो होतो आता पण. संध्याकाळी आता चहा घे, नाना बोलल्या संध्याकाळी येतो म्हणून, काय आता काही येत नाही बोलल्या. मंडळी स्टँडकडे पोहोचले तर तुम्हीच गर्दी बघा. आणि असं वाटतंय का बघा आज बुधवार आहे, दुकानं सगळी सुनी पडली एकदम. आणि कुडामधल्यांना असते तर त्यांना माहितीच असणार की बुधवारची गर्दी कशी असते इकडे. सगळं एकदम खाली खाली पडलंय, काहीच नाही बघा. तर मंडळी आळस येते त्याने, झोप पण अशी येते ना, झोप पण येते ती पण आळस आले की डोळ्यातनं अशी पाणी बाहेर पडतं, म्हणजे दुःख बोलतात तसं पाणी बाहेर पडतं डोळ्यातनं. एकदम बेकार परिस्थिती, गरमीने तर हैराणच बेकार वाला. चहा प्यायची इच्छा आली तरी पिऊ शकत नाही. वाजले करेक्ट 3:30 झालेले आहेत, 3:26. बघूया आना कधी येतोय आणि काय. तुम्हाला तोंड पुसून कंटाळा आलोय आता. आणि आज पण डाऊन मार्केट, सगळे दिवस सारखे नसतात. तर आज पण मंडळी सबस्क्रायबर भेटलेत बरेच. तर सकाळी एक जण भेटले, चांगलं वाटलं. त्यांचे पाहुणे आमच्याच इकडे आहेत. त्याच्यानंतर कॉल आला होता सावंतवाडीवरनं, ते पण चांगलं वाटलं, एकदम भारी आणि सपोर्ट करतात जबरदस्त, मस्त वाटते. असं सपोर्ट करत राहा. त्याच्यानंतर मालवणवरनं कॉल आला होता, ते पण एक भारी वाटतंय जबरदस्त. तर तुम्हाला दिसेल ते मालवणवरनं कॉल आलाय ते काय आहे ते सरप्राईज नॉर्मलवाला. बघूया आना कधी येतोय आणि काय. बेकार परिस्थिती. तर मंडळी फायनली 7:05 झालेली आहेत. आज लवकरच जातो घरी, दमलो जरा जास्तच. तर मंडळी फायनली घरी आलेलो आहे. तुम्हाला मग काय जास्त दाखवलेलं नाही. तर वाजलेले आहेत करेक्ट, तुम्ही बघू शकता किती वाजलेले आहेत, मला सांगायची गरज नाही. आणि लवकर झालोय आज. तर इकडे येताना आमच्या इकडे आता योगिता ताईने पाणीपुरी स्टार्ट केलेली आहे, तर बाकी तुम्हाला दाखवेन एक दिवस प्रॉपर. तर आता ब्लॉग ऑलरेडी मोठा झालेला आहे, तर इकडे यांच्यासाठी घेऊन आलो, फोन करून सांगितलं होतं आहे. आणि पप्पा अजून आलेले नाहीत, तर पाणी वगैरे आहे आणि पाणीपुरी आहे, तर या खायला. तर पटापट आंघोळ वगैरे करून घेतो, गाडी वगैरे धुतो, मग भेटूया. तर मंडळी आज जेवायला या. आणि आज जेवणात आहे चिकन ग्रेव्ही, चिकनची ग्रेव्ही आहे, रस्सा आहे, बांगडा आहे फ्राय केलेला, कांदा, भात. तर मग सगळ्यांनी जेवायला या. तुम्ही बघू शकता मंडळी किती बांगडे आहेत बघा, पप्पानी घेऊन आलेत मग अशी येताना. किती मोठे आहेत मला, संध्याकाळी घेऊन आलेत. सगळेजण जेवायला बसलोय बघा. चिकन आहे. आणि तिकडे आजच्या जत्रेचा दरवेळेस बोलत असतो तुम्हाला ना सेटअप, तो बघा पप्पा आहे तिकडे, सगळेजण बसलेले आहेत. तर मंडळी बाकी तुम्ही ब्लॉगला जबरदस्त सपोर्ट करता, काय सांगशील आई? तर असाच सपोर्ट करत राहा. आणि आम्हाला कमेंट्स ऐकून छान वाटतं, आधी सगळ्यात आधी छान वाटतं काय कमेंट्स बघून ऐकून. आणि मस्त असा सपोर्ट करत राहा. तर मंडळी आता काय नाही, गाडी वगैरे सगळं धुवून झालेलं आहे आणि शेवटचा काम आता जेवायला बसले, त्याच्यानंतर ब्लॉग एडिट करणार.
तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.